नैसर्गिक संख्या दिल्या आहेत पाकळी 1 2 3 4 5 6 7 8 कुठपर्यंत दिल्यात मी 48 पर्यंत दिल्यात. या 48 संख्येमध्ये काही संख्यांना गोल केलं दिसतं पा, काय दिसतं या संख्येकडे पाहिलं, तर या संख्येकडे व्यवस्थित तुम्ही जर पाहिलं गोल केलेल्या संख्येला, तर त्या संख्येला फक्त एक आणि ती संख्या यांनीच भाग जातो पा. उदाहरणार्थ 3 लाख कितीने भाग जातो, 1 ने आणि 3 ने, 3 1 3. 13 ला 13 1 13 म्हणजे त्याचे अवयव कोणते पडते, 3 आणि 1, हे दोनच त्या संख्येचे काय असतात, अवयव असतात. अशा संख्यांना मूळ संख्या असे म्हणतात. मूळ संख्या कोणकोणत्या, 2 3 5 7 11 13 17 19 23 29 31 37 41 43 47 अशा 100 पर्यंत 25 मूळ संख्या आहे बघा. मग राहिलेल्या संख्येला कोणत्या संख्या म्हणायचं, राहिलेल्या संख्यांना संयुक्त संख्या असे म्हणतात. तुम्ही म्हणतात 1 ही 1 ला पाहिजे चौकोन केला, चौकोन याचा अर्थ काय, ती गोल मध्ये तर नाहीच पण या राहिलेल्या संख्येमध्ये नाही, म्हणजे 1 ही मूळही नाही आणि संयुक्तही नाही, म्हणजे 1 संख्या ही मूळही नाही आणि संयुक्त नाही. त्याचप्रमाणे तुम्हाला असा प्रश्न पडेल, बाकीच्या संख्याकडे पाहिलं 1 संख्या सोडून, तर सगळ्या विषम संख्या आहेत. मग 2 ही 1 अशी संख्या समसंख्या आहे, किती सम असून काय आहे, मूळ संख्या आहे. मग सर्वात मोठी सम मूळ संख्या कोणती, 2च. मूळ संख्या आहे परंतु समसंख्या आहे अशी संख्या कोणती, तर 2च. मूळ संख्या आणि संयुक्त संख्या. संयुक्त संख्या म्हणजे काय, ज्या संख्येला कोणत्याही इतर संख्येने भाग जातो त्याला आपण संयुक्त संख्या म्हणतो. उदाहरणार्थ 12 घेतलं तर 12 ला काय, 4 गुणिले 3 12, 6 गुणिले 2 12, 12 1 12. म्हणजे या 12 ची किती अवयव, 1 ने भाग जातो, 2 ने जातो, 3 ने जातो, 4 ने जातो, 6 ने जातो आणि 12 ने पण जातो. म्हणून या संख्येला काय म्हणायचं, संयुक्त संख्या असे